वसई मंडळातील वसई आणि विरार भागातील वीज चोरट्यांविरुद्ध धडक मोहीम राबविण्यात येणार आहे. गेल्या 2 दिवसांत आकडे टाकून वीज चोरी करणाऱ्या 546 जणांच्या विरोधात कारवाई करण्यात आली आहे. तर काही ठिकाणी वीज चोरीसाठी वापरलेल्या साहित्याची पथकानं होळी केली असून वीज कमतरतेच्या पार्श्वभूमीवर मुख्य कार्यालयाने दिलेल्या निर्देशानुसार ही मोहीम अधिक तीव्र करण्यात येणार आहे. वसई विभागातील वालिव, कोल्हे, जुचुंद्र, गोखिवरे, नायगाव आदी भागात तर विरार विभागात मणवेलपाडा, गावडवाडी, व्हीएस मार्ग, काशीद कोपर, गणेशपुरी, भिवली, शिरवली, आर्जनगर, नालासोपारा पूर्व, साईनाथ नगर, महेश पार्क परिसर, निर्मल, निलेमोर, निलेगाव, उमराला, चिखलडोंगरी, नारंगी, टेंभीपाडा, आगाशी, संतोष भुवन, विजयनगर, गौराईपाडा आदी भागात गेल्या 2 दिवसांपासून वीज चोरांच्या विरोधात व्यापक मोहीम राबविण्यात येत आहे. यामध्ये वसई विभागातून 270 तर विरार विभागातून 276 ठिकाणचे अनधिकृत वीज वापरण्यासाठी तारांवर टाकलेले आकडे काढून टाकण्यात आले. तत्पूर्वी 15 दिवसात राबविलेल्या वीज चोरीच्या शोध मोहिमेत वसई मंडळामध्ये वीज कायदा 2003 कलम 135 अन्वये 50 लाख रुपयांपेक्षा अधिकची वीज चोरी उघडकीस आली आहे. वसई विभागात 54 जणांकडे 11,90,000 रुपये किमतीचे 67,451 युनिट तर विरार विभागात 69 ठिकाणी 41,27,000 रुपयांचे म्हणजेच 1,14,465 युनिटची वीज चोरी आढळली. मुख्य अभियंता व अधीक्षक अभियंता यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कार्यकारी अभियंतांच्या नेतृत्वाखाली उपविभागीय अभियंते, सहाय्यक अभियंते, जनमित्र कर्मचारी आणि सुरक्षा रक्षकांच्या पथकात ही कारवाई करण्यात आली.